उस्मानाबादमध्ये आयुर्वेदिक महाविद्यालयातील 124 निवासी वैद्यकीय पदव्युत्तर विद्यार्थ्यांनी काम बंद आंदोलन केलं. शासकीय वैद्यकीय आणि दंत महाविद्यालयाच्या निवासी डॉक्टरांप्रमाणेच आम्हाला देखील वेतन मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आयुर्वेदिक निवासी डॉक्टरांना दर महिन्याला 10,000 रुपयांची वाढ करावी, प्रथम आणि तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांना पूर्वतयारीसाठी वेळ द्यावा या मागणीसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. मी डॉक्टर विनीत किने, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय उस्मानाबाद पदव्युत्तर द्वितीय वर्ष विद्यार्थी. आम्ही मागच्या 8 महिन्यापासून कोविड सेंटर, गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज उस्मानाबाद आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल उस्मानाबाद इथं 8 महिन्यापासून अविरतपणे काम करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे ऑगस्ट 12 तारखेला मंत्रिमंडळाच्या बैठकामध्ये शासकीय वैद्यकीय व दंत महाविद्यालयाच्या विद्यावेतनात दरमहा 10,000 रुपये वाढ करण्यात आली होती, ती वाढ शासकीय आयुर्वेद महाविद्यालयाच्या निवासी डॉक्टरांना पण करण्यात यावी. वेळोवेळी पण पाठपुरावा करून सुद्धा शासनाने आमच्या मागण्यावर लक्ष घातलेले नाही व गांभीर्याने नोंद घेतलेली नाही व त्यानिमित्त आम्ही शासनाचे चारही आयुर्वेद कॉलेज नागपूर, उस्मानाबाद, नांदेड आणि पोद्दार या चारही कॉलेजेसनी संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमची दुसरी मागणी म्हणजे जे कोविडमध्ये काम करत असल्यामुळे मागच्या 8 महिन्यापासून आमचे शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. जे पी जी विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्पेशालिटीमध्ये सर्जरी, गायनेकोलॉजी व इतर असं स्पेशलायझेशनमध्ये ॲडमिशन घेतलेलं होतं, पण कोविडमध्ये कोविडमुळे त्यांना काही असं काम करता आलेलं नाही आहे त्यामध्ये. आता आमची अशी मागणी आहे की कोविडची ड्युटी हळूहळू कमी करून आम्हाला नॉन कोविडमध्ये व त्यांच्या रिस्पेक्टिव्ह स्पेशालिटीमध्ये काम करण्याची त्यांना मुभा भेटली पाहिजे. तिसरी मागणी अशी आहे की जे शासनाचे आयुर्वेद कॉलेज आहेत त्यामध्ये पदव्युत्तर तृतीय वर्ष विद्यार्थी त्यांचा जो कार्यकाळ आहे तो 31 ऑक्टोबर 2020 या 36 महिने संपलेला असून त्यांचे